शिवना परिसरातील विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा। सिल्लोड तालुक्यातील शिवना परिसरात देशाचा 80वा स्वातंत्र्य दिन शनिवारी विविध ठिकाणी देशभक्तीपूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला। ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद शाळा, सलीम उर्दू हायस्कूल, नॅशनल उर्दू शाळा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ध्वजारोहणाचे कार्यक्रम घेण्यात आले। शिवना ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात प्रशासक डॉक्टर सलमान खान यांच्या हस्ते राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले। यावेळी उपस्थितांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना देत राष्ट्रगीत गायले। स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगताना देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकाचे स्मरण करण्यात आले। त्याप्रमाणे शिवना येथील जिल्हा परिषद शाळा, सलीम उर्दू हायस्कूल, नॅशनल उर्दू शाळा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरही स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले। शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला। विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा देत परिसर दुमदुमून टाकला। स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांनी सकाळी हातात प्रभात फेरी काढली। हातात तिरंगा ध्वज घेऊन आणि देशभक्तीपर घोषणा देत विद्यार्थ्यांनी गावातील प्रमुख मार्गावरून प्रभात फेरी काढली। भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी शिवना परिसरात देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले। प्रभात फेरी दरम्यान नागरिकांनीही विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत केले। विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्वातंत्र्य दिनाचा उत्साह दिसून येत होता। विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी देशभक्तीपर उपक्रम, भाषणे आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले। यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाचे ऐतिहासिक महत्त्व समजावून सांगत देशाच्या प्रगतीसाठी शिक्षण, शिस्त, एकता आणि सामाजिक बांधिलकी महत्त्वाची असल्याचे सांगितले। विद्यार्थ्यांनीही देशाच्या विकासात आपला वाटा उचलण्याचा संकल्प केला। ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली। संपूर्ण शिवना परिसरात दिवसभर देशभक्ती, उत्साह आणि राष्ट्रीय एकात्मतेचे वातावरण पाहायला मिळाले। ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि नागरिकांनी स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदविला। अब तक न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, शिवना।